So for this lecture we will see about the numericals on the power flow diagram of induction motor again. So already we seen about in previous lectures we have solved two numericals, two examples on the same point, that is on power flow diagram. Again we will see for this today's lecture we will see about the numericals which has asked in your exams, okay, which are already asked in your this particular exam. So we have taken the examples from your papers. So previous university question papers. Okay, so again we will read this example. The power input to rotor of this one, rotor of 400 volt 50 hertz 6 pole 3 phase induction motor is 20 kilowatt. The slip is 3%. Calculate the frequency of rotor currents. First, second one is the rotor speed, third rotor copper losses, and fourth one rotor resistance per phase if rotor current is 60 ampere. Okay, so just this is example, they have asked it this for 8 marks. Okay, so there are just you can look at the solution, there are only 4 steps, but this question is asked for 8 marks in lot of exams. Okay, just I am counting it repeatedly, so near about in the 2 to 3 exams they have asked this question, similar questions, there is no any change, even datas are same. So it is asked for the 3 to 4 times for 8 marks. Okay, so just again this is important message to you, just remember, just read the example carefully. Okay, just read the example carefully and write the data accordingly. So here they mention the power input to rotor of 400 volt 50 hertz 6 pole 3 phase induction motor. That means they have given the specification of that particular induction motor. The induction motor has 400 volt 50 hertz and 6 pole. Okay, and again the power input to the rotor, that means the power input to the rotor, not a stator. Just listen, just it has the one word. Okay, instead of rotor, suppose they have mentioned the motor, the power input to the motor, if they have mentioned, then this is nothing but an output, this is nothing but an input power. Okay, but they are strictly mentioning the power input to the rotor. Rotor, just focus on this word, rotor. That means is 20 kilo. That means they have directly given the value of P2. Okay, as we seen in this flow diagram, that is a power flow diagram, this rotor input. Okay, generally what happens in every example, they have taken, they have given the stator input. Okay, every example, for likewise this example, they have given, every time they have given the stator input. But for typical this one, this is nothing but a something different. Something different means they have just changed only one word. This is nothing but a rotor. Okay, they have mentioned the strictly, that is a power input to rotor only. Okay, itha motor ha shabda asta, instead of rotor, jar itha motor ha shabda asta, तर दिस इज नथिंग बट तुम्हाला ऍज पर दिस डायग्राम तुम्हाला हा व्हॅल्यू पी वन घ्यावा लागला असता. ओके, बिकॉज मोटर इनपुट टू स्टेटर, दॅट इज नथिंग बट इट्स अ इनपुट टू द मोटर. ओके, सो फॉर दिस एक्झाम्पल दे हॅव मेन्शन द पॉवर इनपुट टू द रोटर. रोटर मीन्स डायरेक्टली दे हॅव गिवन द व्हॅल्यू ऑफ P2 इज 20 किलोवॅट. ओके, म्हणजे एक्झाम्पल मध्ये कसं डिफरन्स आहे जस्ट चेक करा. पॉवर फ्लो डायग्राम परफेक्ट कर, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया येईल एक्झाम्पल मध्ये काय डिफरन्स आहे, कसं कुठल्या टाइपचं एक्झाम्पल कसं विचारायला, जस्ट चेक इट. ओके, आतापर्यंत जे आपण दोन तीन एक्झाम्पल जे आधी बघितलेले आहेत, इट इज इन द एक्झाम्पल दे मेन्शन ओनली द मोटर इनपुट. ओके, द पॉवर इनपुट टू मोटर, सॉरी, बट फॉर दिस एक्झाम्पल दे हॅव स्ट्रिक्टली मेन्शन द पॉवर इनपुट टू द रोटर. ओके, दॅट्स वाय वी शुड हॅव the we should have the right we should have to write the data, that is given data which is mentioned in the examples. Okay, so this rotor P2 we have 20 kilowatt. Again the slip is 3%. Okay, they have mentioned 3%. Again I have told it's a percentage, just divide this 3 by 100, that means we are getting 0.03. okay, first calculate the frequency of rotor current, first one, second one rotor speed, rotor copper loss, and last one rotor resistance per phase if the rotor current is 60 ampere. Okay, so just we will solve one by one. So in the first part they have mentioned the frequency of rotor current. Okay, frequency of rotor current, as we know the equation of the rotor frequency, is rotor frequency is always described or simply called it is always denominated with the letter F dash, or simply called as F2. Okay, F2 किंवा F dash, it is a letter
which shows the rotor frequency. Rotor frequency always f dash kiwa f2 na dakhavla jata. Okay, so what is the formula for rotor frequency? Rotor frequency is equals to slip into supply frequency. As we know in the we have solved the different we have solved the derivation regarding the same rotor frequency. So just remember that rotor frequency, the equation of rotor frequency is that this s f2 simply f2 or simply f dash is equals to s into f. This I have taken the frequency of rotor current s into f. So just multiply, they have given the value of 3, it is in percentage. Again, you should convert into this value 3 divided by 100. You will get 0.03 into 50 hertz, it's a supply frequency. So you will get 1.5 hertz, it's a rotor frequency. Okay, next, it's a rotor speed. Rotor speed, that means they want the actual speed of motor. Manje, kutla actual speed manje kaya? Apan actual speed kasa dakhote? The actual speed we are always showing with the letter n. Okay, jasa rotor frequency apan f dash ki ma f tune dakhote? तसं मात्र आपण काय करतोय तर रोटर ऍक्च्युअल स्पीड किंवा रोटर स्पीड इट इज ऑलवेज एक्सप्रेस विद द लेटर एन. ओके, सो एन जर काढायचं असेल तर आय शुड नो द व्हॅल्यू ऑफ सिंक्रोनस स्पीड, आय कॉल्ड एन एस. ओके, जर सिंक्रोनस स्पीड मिळाला आणि जर माझ्याकडे स्लिपची व्हॅल्यू माहिती असेल तर आय विल इझिली फाइंड आउट द ऍक्च्युअल स्पीड, आय कॉल्ड रोटर स्पीड. ओके, सो अगेन एन एस सिंक्रोनस स्पीड एन एस इक्वल्स टू 120 इंटू एफ डिवाइड बाय पी. सो 120 इंटू F is not even 50 hertz divided by P. P kiti hai? 6 pole dilele. So directly you will get 1000 RPM. It's a synchronous speed of induction motor. Okay. So again, actual speed kasa kaadaycha? Synchronous speed tumhala ta miyala hai. Actual speed kasa kaadaycha? N is equals to, formula kaya baga actual speed cha? N is equals to NS into bracket 1 minus S. Okay. Formula for actual speed is N is equals to NS. NS means haat upcha NS, synchronous speed into bracket 1 minus s. S म्हणजे कुठला स्लिप? N is equals to ns into bracket 1 minus s. By according to that formula, I found the value of the actual speed of rotor. I called the rotor speed. It's a 700 rpm. Okay. Two points are covered. The next one, rotor copper losses. Now, rotor copper losses कसा find करायचा? Just go for this one. Okay. Just go for this one. If you have the rotor input, P2 माहिती आहे तुम्हाला, रोटर हॅव एज पर दिस ब्लॉक डायग्राम यू हॅव टू फाइंड, यू हॅव टू सॉल्व, यू हॅव टू फाइंड द रोटर कॉपर लॉसेस. सो तुम्हाला इथे पी टू ची व्हॅल्यू तिने दिलेली आहे. ओके, रोटर इनपुट पी टू दिलेलं आहे. सो तुम्हाला काय करायचं, रोटर कॉपर लॉस फाइंड करायचा. जस्ट टेक द एक्झाम्पल, जे तुम्हाला तीन फॉर्म्युला दिलेले आहेत, जस्ट रेफर एनी वन. ओके, सो एज पर आवर मेन्शन, एज पर आवर डिस्क्रिप्शन, एज पर आवर फॉर्म्युलेज, सो अगेन आय हॅव द फॉर्म्युला फॉर दिस. पी टू डिवाइड बाय रोटर कॉपर लॉस इक्वल्स टू वन अपॉन एस. हे मी कसं फाइंड केले हे ऑलरेडी तुम्हाला सांगितलं, हे फर्स्ट सेकंड थर्ड, हे फर्स्ट सेकंड थर्ड ऑलरेडी टोल्ड यू अबाउट दिस फॉर्म्युला. ओके, सो बाय यूजिंग दिस फॉर्म्युला आय हॅव फाउंड दिस सोल्यूशन फॉर दिस वन इज नथिंग बट पी टू अपॉन रोटर कॉपर लॉस इज इक्वल्स टू वन अपॉन एस. बाय यूजिंग दिस फॉर्म्युला रोटर कॉपर लॉस मला फाइंड करायचं, जस्ट क्रॉस मल्टीप्लाइड रोटर कॉपर लॉस इक्वल्स टू पी टू इन टू एस. जस्ट आय एम यूजिंग दिस वन इन टू दिस. रोटर कॉपर लॉस इक्वल्स टू एस इन टू पी टू, दॅट इज रोटर इनपुट. सो जस्ट झिरो स्लिपची व्हॅल्यू 0.03 इन टू पी टू ची व्हॅल्यू 20 किलो वॅट. सो जस्ट मेन्शन हॅव गिवन रोटर इनपुट, दॅट इज अ 20 किलो वॅट. सो अगेन जस्ट मल्टीप्लाइंग इट्स नथिंग बट रोटर कॉपर लॉस नथिंग बट इट्स अ 600 वॅट. ओके, जस्ट आय हॅव अप्लाइड दिस फॉर्म्युला फॉर धिस टू फाइंड अ रोटर कॉपर लॉस. अँड लास्ट वन, इट्स अ रोटर रेजिस्टन्स पर फेस इफ रोटर करंट इज 60 एम्पियर. रोटर रेजिस्टन्स कसं काढणार तुम्ही आता? तुम्हाला माहिती आहे की रोटर कॉपर लॉस पर फेज, इथे तुम्हाला रोटर कॉपर लॉस तुम्हाला फाईन केलेला आहे. बट त्यांनी विचारलं की बघा रोटर रेजिस्टन्स विचारला, अगेन एक्झाम्पल मध्ये किती चेंजेस आहेत बघा. एक तर देताना त्यांनी इनपुट देताना रोटर दिलंय, मोटरचं दिलेला नाही आहे, स्टेटरचं इनपुट दिलेलं नाही आहे. त्यांनी स्ट्रिक्टली मेन्शन केले की पॉवर इनपुट टू रोटर, म्हणजे रोटरला इनपुट दिलंय, तिथं त्यांनी स्टेटरचं इनपुट किंवा स्टेटर कॉपर लॉस काहीही बोलले नाहीत. डायरेक्टली दे हॅव गिवन द इनपुट पॉवर टू द रोटर्स. ओके, अगेन इथं काय विचारलंय, रोटर रेजिस्टन्स पर फेज, म्हणजे रोटर वाइंडिंग आहे माहिती, आम्ही रोटरचं आम्ही कॉपर लॉस पण फाइंड केला बाय युजिंग दिस फॉर्म्युला. बट त्यांना काय पाहिजे, रोटर रेजिस्टन्स पर फेज ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. सो रोटर कॉपर लॉस पर फेज कसं काढलं, 200 वॅट कसं आलं, हे जे 600 वॅट जे आपण रोटर कॉपर लॉस काढले डिवाइड बाय 3 केलं. 3 का? तर बिकॉज वी हॅव 3 फेज सिस्टम, सो जस्ट आय एम डिवाइडिंग दिस 600 वॅट बाय 200, सॉरी बाय 3, आय विल गेट 200 वॅट. ओके, सो अगेन रोटर कॉपर लॉस पर फेज झाला 200 वॅट. अगेन मग काय करायचं, तुम्ही
पर फेज तुम्हाला 200 वॅट आहे. रोटर कॉपर लॉस म्हणजे काय? आय स्क्वेअर आर लॉस. ओके, आय स्क्वेअर आर म्हणजे रोटर कॉपर पॉवर आहे, पॉवर लॉस आहे. सो आय ची व्हॅल्यू दिली 60 एम्पियर आणि 60² × R2 हे कसं आलं? आय आय स्क्वेअर आर, आय स्क्वेअर आर इज इक्वल्स टू 2200 वॅट आलं. एका फेजचा आय स्क्वेअर आर 200 वॅट आहे. सो बाय युझिंग दिस आय स्क्वेअर आर, जस्ट आय एम फाइंडिंग आय ची व्हॅल्यू, करंटची व्हॅल्यू दिलेली आहे 60 एम्पियर. बाय युझिंग दिस आय विल फाउंड द व्हॅल्यू ऑफ आर टू. सो हे आर टू इज इक्वल्स 200 / 60² जर फाइंड केला, यू विल गेट 0.055 ओहम. ओके, अँड एव्हरी टाइम जस्ट यू हॅव टू रिमेंबर, एव्हरी टाइम तुम्हाला इथं प्रत्येकाचं युनिट जे आहे ते प्रॉपर लिहिणं एक्सपेक्टेड. ओके, फ्रिक्वेन्सी इज ऑलवेज मेजर्ड इन हर्ट्स, एन एस और सिंपली ऍक्च्युअल स्पीड और सिंक्रोनस स्पीड इज ऑलवेज मेजर्ड इन आरपीएम, कॉपर लॉसेस और लॉस इज ऑलवेज एक्सप्रेस इन वॅट और किलोवॅट, अगेन रेजिस्टन्स युनिट इज ऑलवेज इन ओहम. ओके, हे जर तुम्ही युनिट लिहिलं नसेल किंवा युनिटमध्ये इकडे तिकडे काहीतरी झालं, सपोज फ्रिक्वेन्सीला तुमचं काहीतरी 1.5 वॅट म्हणलं किंवा इकडेच तिकडे झालं बाय मिस्टेकली, सो इट विल रिड्यूस युअर 1 मार्क्स. ओके, डायरेक्टली इट इम्पॅक्ट ऑन द वन, देर इज रिडक्शन द मार्क्स. सो बी केअरफुली वाईल रायटिंग एव्हरीथिंग. ओके, बिकॉज वी डोंट वॉन्ट टू लूज एनी मार्क फॉर दिस एक्झाम्पल्स. ओके, सो अगेन दिस टाईप ऑफ एक्झाम्पल इट इज आस्क फॉर नियर अबाउट 2-3 टाइम्स इन युअर प्रिव्हियस युनिव्हर्सिटी एक्झाम्स, प्रिव्हियस एक्झाम्स. सो जस्ट for solving such type of example you have to focus on only on the we simple called as a numericals. Now numerical, that means only on the what exactly given in the numerical statement. स्टेटमेंट मध्ये काय बघा त्याप्रमाणे. स्टेटमेंट मध्ये जर एखादं कळत नसेल, समज एक स्टेटमेंट तुम्हाला समज नाही पटकन, जस्ट ट्राय टू अंडरस्टँड, ट्राय टू रीड वन्स मोर. ओके, जस्ट 2-3 वेळा रिकॉल करा, जस्ट 2-3 वेळा रीड करत जा, तुम्हाला ज्या गोष्टी कळतील, ज्या गोष्टी समजतील, जस्ट राईट डाऊन, इट इज इन सिम्पल पेज. ओके, सोल्युशन म्हणायचं एखादी जे गिव्हन डेटा म्हणायचं, डेटामध्ये सगळ्या व्हॅल्यू ऍज इट इज कॉपी करून घ्यायचं, जे एक्झाम्पल म्हणजे तुम्हाला जे समजलं आहे ते. ओके, आणि देन यू हॅव टू फाइंड विच पार्ट दे वॉन्ट टू आस्क, जस्ट फाइंड मध्ये ते कॅल्क्युलेट करायचं आणि अगेन सिम्पली अगेन तिथं तुम्हाला सोल्युशन ऍज पर डिफरंट फॉर्म्युला यूज करायचा. ओके, सो अगेन वी विल मूव टू नेक्स्ट एक्झाम्पल. दे आर इन द एक्झाम्पल दे आर गिव्हन 100 किलोवॅट, इट्स आउटपुट स्ट्रिक्टली दे आर मेन्शन 100 किलोवॅट आउटपुट 3300, that means 3300 volt, 50 hertz, 3-phase, star-connected induction motor, has a synchronous speed of 500 rpm. Full stop. The full load slip is 1.8% and full load power factor is 0.85. Full stop. Stator copper loss is equals to 2440 watt, iron loss 3500 watt, rotational losses 1200 watt, that is 1200 watt. Calculate the rotor copper loss first one, second term the line current, and third one the full load efficiency. Okay, again in the example, again this type of example are given, that they are given a lot of informations. Okay, tumhala example basically pahilanda kay karayche, example ekdam carefully vachayche, kay dile fakt lihun kadayche. Okay, even the tumhala example jari kay solve nahi karta ala, formula jari kay athavla nahi, जस्ट एकदा दोनदा एक्झाम्पल रीड करा, तुम्हाला एक्झॅक्टली काय दिलेलं आहे ह्याच्यावरून थोडंफार अंदाज किंवा एक थोडा आयडिया येऊ शकतो. ओके, आणि तिथं जर तुम्ही ट्राय टू, इफ यू ट्राय टू सॉल्व द एक्झाम्पल, तर यू विल गेट ऍटलीस्ट, समजा 8 मार्काला किंवा 4 मार्काला एक्झाम्पल विचारलं असतील, तर ऍटलीस्ट तुम्ही काहीतरी सॉल्व्ह केला, यू विल गेट 1 मार्क्स. ओके, सो हे एक एक मार्क जे आहेत ह्याच्याने तुम्हाला स्कोअर करायचं आहे. ओके, सो फॉर दिस एक्झाम्पल वी विल रीड दिस एक्झाम्पल वन्स अगेन. 100 किलोवॅट आउटपुट दिलं, आउटपुट 100 किलोवॅट स्ट्रिक्टली मेन्शन केलं. ओके, अगेन 3300 वोल्ट, दॅट इज 3300 वोल्ट, 50 हर्ट्झ, 3-phase स्टार कनेक्ट इंडक्शन मोटर. ओके, हे सगळं तिने दिलेलं आहे, आउटपुट पॉवर 100 किलोवॅट आहे, मोटरचं रेटिंग हे सगळं आहे, स्टार कनेक्टेड मोटर आहे, अगेन सिंक्रोनस स्पीड दिला 500 आर, म्हणजे कुठली व्हॅल्यू दिली, एन एस ची व्हॅल्यू दिली, एन एस सिंक्रोनस स्पीड 500 आरपीएम दिलंय. ओके, द फुल लोड स्लिप इज 1.8%, म्हणजे स्लिप व्हॅल्यू पण दिले 1.8%, अगेन परसेंटेज मध्ये 1.8/100 करायचं, यू विल गेट ऍक्च्युअल एस व्हॅल्यू, स्लिप व्हॅल्यू. ओके, अँड फुल लोड पॉवर फॅक्टर इज 0.85, फुल लोड पॉवर फॅक्टर सुद्धा दिलेला आहे त्यांनी. ओके, नाव स्टेटर कॉपर लॉस 2440 वॅट, स्टेटर कॉपर लॉस दिलाय, आयर्न लॉस दिलाय 3500, म्हणजे टोटल मला स्टेटर कॉपर लॉस अँड आयर्न लॉस म्हणजे पूर्ण स्टेटर लॉसेस दिलेला, जस्ट ऍडिशन केला, यू विल गेट टोटल लॉसेस. रोटेशन लॉसेस दे आर गिवन 1200 वॅट, 1200 रोटेशन लॉसेस सुद्धा दिलेले आहे. कॅल्क्युलेट रोटर कॉपर लॉस फर्स्ट, सेकंड लाईन करंट अँड थर्ड
फुल लोड इफिशियन्सी, म्हणजे तीन गोष्टी तुम्हाला विचारलेत, यू हॅव टू सॉल्व बाय युझिंग ऑल दिस डेटा विच इज मेन्शन इन द एक्झाम्पल. सो फॉर दिस एक्झाम्पल, जस्ट अगेन आय आफ्टर रिडिंग द ऑल द डेटा, जस्ट आय एम टेकिंग दिस पीपल कॉल्ड इज जस्ट आय एम कलेक्टिंग ऑल द इन्फॉर्मेशन विच हॅज मेन्शन इन द स्टेटमेंट ऑफ एक्झाम्पल. ओके, स्टेटमेंट म्हणजे जे काही गोष्टी दिलेल्या ते तुम्हाला ॲज इट इज फक्त लिहून काढायचे. ओके, सो काय काय दिले बघा, इथं आउटपुट पॉवर दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर सिंक्रोनस स्पीड दिलेलं आहे, स्लिप दिलंय, फुल लोड पॉवर फॅक्टर दिलेलं आहे, स्टेटर कॉपर लॉस दिलाय, आयर्न लॉस दिलाय, रोटेशन लॉसेस दिलेला आहे, रोटर विचारले काय काय, रोटर कॉपर लॉस विचारलंय, लाईन करंट आणि फुल लोड एफिशियन्सी विचारलंय. सो अगेन दिस वन हा फॉर्म्युला जो आहे, दिस इज फॉर्म्युला विच इज नथिंग बट विच मेन्शन्स अबाउट दिस पॉवरफुल डायग्राम्स. ओके, इथं काय दिले बघा, एक्झॅक्टली स्टेटर इनपुट, स्टेटर कॉपर लॉस, आयर लॉसेस, रोटर इनपुट, मेकॅनिक रोटर कॉपर लॉस, मेकॅनिकल पॉवर डेव्हलप, रोटेशनल लॉसेस, मोटर आउटपुट, हे कसं आहे, हे कुठून काढलं, जस्ट वी हॅव टेकन धिस वन बाय युझिंग धिस पॉवरफुल डायग्राम. ओके, एव्हरी टाइम तुम्हाला काय करायचं, पॉवरफुल डायग्राम कसंही करून तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे. हे पार्टच करायचं लक्षात राहत नसेल, कंपल्सरी पार्ट करायचं, बिकॉज ह्याच्यावरती तुम्हाला कमीत कमी एक ते दोन, म्हणजे मोस्ट ऑफ द केस आय सॉ युअर डिफरंट पेपर्स, युनिव्हर्सिटी पेपर्स, सो कमीत कमी दोन एक्झाम्पल या कंपल्सरी ह्याच्यावरती विचारावे. सो दोन एक्झाम्पल जवळपास इथे 16 मार्क इथंच झाले. ओके, सो जर तुम्हाला स्कोर करायचा आहे तर तुम्हाला ऍट एनी कॉस्ट हे एक्झाम्पल तुम्हाला कुठल्याही केसमध्ये पाठ करावं लागेल, किंवा नॉट पाठ करावं लागेल, बट हे जे तुम्हाला जे दिलेलं आहे म्हणजे स्पेशली फॉर दिस पॉवरफुल डायग्राम, म्हणजे कुठल्याही केसमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं. ओके, सो इथं मी काय करतोय बघा, सो दिस वन. ओके, सो मी इथं काय करतोय तर अबाउट धिस जस्ट रीड जस्ट आय एम जस्ट फाइंडिंग द सोल्युशन फॉर दिस. ओके, इथं काय केलेलं, कसं केलेलं आहे, तर ॲज पर द पॉवरफुल डायग्राम स्टेटर इनपुट तिने दिलाय का, स्टेटर बघा स्टेटर इनपुट दिलाय का चेक करा, स्टेटर इनपुट तिने कुठं दिलाय, काही दिलं नाही. ओके, जेवढा जो डेटा आहे तो सगळा मी इथे मेन्शन केला. ओके, ना बाय अकॉर्डिंगली दॅट आय एम गोइंग टू सॉल्व्ह दिस एक्झाम्पल्स. नाउ हियर अगेन, हे पॉवरफुल डायग्राम जे तुम्ही ऑलरेडी ड्रॉ केलेलं आहे पॉवरफुल डायग्रामवर, जस्ट एकदा परत ड्रॉ करायचे सगळे ॲज इट इज, मोटर इनपुट, आय स्टेटर कॉपर लॉस आयर लॉस, रोटर इनपुट, रोटर कॉपर लॉस, मेकॅनिकल पॉवर डेव्हलप, विंडेज फ्रिक्शन लॉसेस अँड रोटर आउटपुट, जे काय असेल ते सगळं ऍज इट इज ड्रॉ करून घ्या. नाव नाव काय काय दिले बघा, मोटरचं आउटपुट दिलेलं आहे, जस्ट मोटर आउटपुट दिलेलं आहे, आणि काय दिलंय आपल्याला, देणे दिलेलं आहे तर रोटेशनल लॉसेस. ओके, मोटरचं आउटपुट दिले, रोटेशनल लॉसेस दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला काय करता येतंय, मोटर आउटपुट दिले, रोटेशनल लॉसेस दिले, तर आपल्याला वी कॅन फाइंड द मेकॅनिकल पॉवर. कसं काढायचं, कारण हे म्हणजे हे प्लस हे असणार ना, लॉसेस आणि आउटपुट असणार आहे, म्हणजे मेकॅनिकल पॉवर इज इक्वल्स टू रोटेशनल लॉसेस प्लस मोटर आउटपुट. मोटर आउटपुट द्या गिवन इट्स 100 किलोवॅट. ओके, आउटपुट बिकॉज स्ट्रिक्टली मेन्शन द आउटपुट पॉवर, सो मोटर आउटपुट तिला 100 किलोवॅट दिलेला आहे. सो बाय युझिंग दिस आम्ही काय केलं, पीएम इज इक्वल्स टू आउटपुट प्लस लॉसेस, दॅट मीन्स आउटपुट आहे 100 किलोवॅट. ओके, किंवा सिम्पली जस्ट कन्वर्ट दिस किलोवॅट इन टू दिस पर्टिक्युलर वॅट, यू विल गेट द आन्सर्स. अगेन आउटपुट 100 किलोवॅट, आणि हे 1200 वॅट आहे, 1200 वॅट म्हणजेच नियर अबाउट 1.2 किलोवॅट. ओके, 1.2 कसं आलं, हे कुठलं आलं, तर रोटेशनल द गिवन द 1200 वॅट, तर 1200 वॅटचं आम्ही कन्वर्ट केलं किलोवॅटमध्ये. वॅटचं किलोवॅटमध्ये कसं कन्वर्ट करणार, तर सिम्पली जस्ट डिवाइड इट बाय 1000. किलो आहे ना, तो किलो वर्ड असला, मग जस्ट जी काय हे का जे वर्ड आहे जस्ट 100 वॅट, जस्ट आय डिवाइडेड दिस व्हॅल्यू बाय 100, सॉरी 1000, सो आय विल गेट नियर अबाउट व्हॅल्यूज इन किलोवॅट. तो आय हॅव गॉट द पीएम इज इक्वल्स टू आउटपुट प्लस रोटेशन लॉस, इक्वल्स 100 + 1.8, सो नियर अबाउट 101.2 किलोवॅट. ओके, सो मला इथली व्हॅल्यू मिळाली. नाव अगेन, आणि काय दिले बघा, रोटर कॉपर लॉस कुठेही दिलं नाही, सेटरचा दिलेलं आहे. नाव आता काय करायचं आहे, तुम्हाला आता इथं दिले तुम्हाला मेकॅनिकल पॉवरला तुम्ही आलेला आहे. ओके, सो मला आता काय करायचं, रोटर कॉपर लॉस फाइंड करायचं आहे, रोटर कॉपर लॉस फाइंड करायचं आहे, आणि माझ्याकडे आहे मेकॅनिकल पॉवर डेव्हलपर. मग कसं करणार, हे आहे माझ्याकडं आणि हे मला फाइंड करायचं आहे. सोल्युशन कसं आहे, कसं काढणार आहे, तर फॉर दॅट अगेन जे फॉर्म्युलेज आहेत,
पीएम आहे रोटर कॉपर लॉस, पीएम मेकॅनिकल पॉवर डेव्हलप, आय नो द व्हॅल्यू पीएम आणि रोटर कॉपर लॉस जे फाइंड करायचं, जस्ट फॉर्म्युला फॉर दॅट पीएम आपण रोटर कॉपर लॉस इक्वल्स टू 1 एच डिवाइड बाय एस. ओके, हे जे फॉर्म्युला आहे, अगेन आय एम रिपीटिंग दिस फॉर्म्युला टेकन फ्रॉम दिस सॉन्ग. देखो हे फर्स्ट सेकंड थर्ड, फर्स्ट सेकंड थर्ड, बाय यूजिंग दिस फॉर्म्युला आय विल पुट दिस व्हॅल्यू अगेन. नाउ रोटर कॉपर लॉस इक्वल्स टू जस्ट पीएम, जस्ट इथं काय केलं, क्रॉस मल्टिप्लाय केलं, जस्ट आय विल गेट रोटर कॉपर लॉस इज नथिंग बट 1.855 किलोवॅट एव्हरी टर्म. ओके, जस्ट रिमेंबर, एक तुम्ही जर एक सगळं वॅट मध्ये कन्वर्ट करा, कारण अदरवाइज किलोवॅट मध्ये करा, सगळं युनिट तुमचं सेम पाहिजे, एक तरी एक काही वॅट मध्ये पाहिजे किंवा और सिंपल किलोवॅट, म्हणजे एक सगळ्याला युनिट तुमचं एक एक्सपेक्टेड दॅट एव्हरी पॅरामीटर हॅज अ सेम युनिट फॉर एव्हरी वन. ओके, नाउ अगेन स्टेटर रोटर कॉपर लॉस बाय दिस फॉर्म्युला आय फाउंड. नेक्स्ट अगेन रोटर इनपुट पी टू, पी टू व्हॅल्यू कसं फाइंड करणार, अगेन पीएम प्लस रोटर कॉपर लॉस. मला आता हे रोटर कॉपर लॉस फाइंड केलं हे पण मला माहिती आहे, रोटर इनपुट कसं काढणार, हे प्लस आहे. ओके, हे प्लस हे केलं तर आय विल गेट रोटर इनपुट. ओके, सो रोटर इनपुट रोटर कॉपर लॉस एज पर द एक्झाम्पल रोटर कॉपर लॉस मी ऑलरेडी फाइंड केलं ना, इथं रोटर कॉपर लॉसेस हे फाइंड केलं. नाउ रोटर इनपुट कसं काढायचं आहे, हे प्लस आहे. मला सेकंड पार्ट काय, लाईन करंट किंवा फुल इफिशियन्सी काढायची. इफिशियन्सी म्हणजे काय, इनपुट अपॉन आउटपुट. ओके, मला आउटपुट मिळालंय, आउटपुट कडनं मी रिव्हर्स झालं इनपुट काढायला. इनपुट मला मिळालं तर आय विल गेट इझिली द वी कॉल सिम्पली इफिशियन्सी. ओके, सो मी काय करतोय बघा, जस्ट लिसन केअर. सो आय नो द व्हॅल्यू ऑफ मेकॅनिकल पॉवर डेव्हलप एज वेल एज आय फाउंड द व्हॅल्यू ऑफ रोटर कॉपर लॉसेस. हे दोन्ही व्हॅल्यू मला फाइंड केले, दोन्ही व्हॅल्यू मला मिळालं. ओके, सो अगेन रोटर इनपुट हे कसं काढायचं, सिम्पली दिस वन रोटर कॉपर लॉस प्लस मेकॅनिकल पॉवर डेव्हलप. सो आय विल गेट दिस प्लस दिस, आय विल गेट रोटर इनपुट. ओके, सो रोटर इनपुट पी टू इक्वल्स टू पीएम प्लस रोटर कॉपर लॉस, आय गॉट अबाउट 103.055 किलोवॅट. ओके, हे मिळालं, हे पण मिळालं. नाव स्टेटर इनपुट, स्टेटर इनपुट म्हणजे कुठलं, सगळ्यात मोटर इनपुट, मोटरला जे इनपुट आहे हेही मला मिळालं बाय युजिंग द फॉर्म्युला. हे कसं काढलं, रोटर इनपुट कसं काढलं, हे प्लस आहे, हे प्लस हे काढलेलं आहे. हे कसं काढलं तर फॉर्म्युला माय काढतो स्लिपचा. ओके, हे दोन्ही ऍड केलं तर रोटर इनपुट मिळणार, रोटर इनपुट मिळालं, रोटर इनपुट प्लस स्टेटर कॉपर लॉस आयर्न लॉस ऍड केलं तर मला स्टेटर इनपुट मिळणार, कारण रोटर कॉपर लॉस आणि आयर्न लॉस दे हॅव गिव्हन इन द न्यूमेरिकल सेटचा. ओके, सो एज पर दिस आय फाउंड द व्हॅल्यू ऑफ स्टेटर इनपुट, मला स्टेटर इनपुट ऑलरेडी फाइंड केलं. नाव स्टेटर इनपुट मिळालं नियर अबाउट 10, जस्ट ऍड केलं सिम्पली, जस्ट आफ्टर रिडिंग दिस विल गेट ऑल द आयडियाज. सो पी टू प्लस स्टेटर कॉपर अँड आयर्न लॉसेस, सो मला इथं काय मिळालं, स्टेटर इनपुट मिळालं. पी टू मला मिळालं 103, दॅट इज 103.055 प्लस 2.44. हे 2.44 कुठलं आलं, स्टेटर कॉपर लॉस अँड आयर्न लॉस दे आर मेन्शन द एक्झाम्पल, स्टेटर कॉपर लॉस 2440 म्हणजे कसं आलं, हे 2440 वॅटचं मी किलोवॅट मध्ये कन्वर्ट केलं. किलोवॅट मध्ये कन्वर्ट म्हणजे काय, सिम्पली ह्याला 1000 ने डिवाइड करायचं, म्हणजे मला येईल 2.440, दॅट इज 2.44 किलोवॅट प्लस अगेन सेम 3500 म्हणजे मी 3500 ला डिवाइड बाय 1000 केलं, सो आय विल गेट 3.5. ओके, सो आय विल गेट टोटल स्टेटर इनपुट इज नथिंग बट 108.995 किलोवॅट. आता मला स्टेटर इनपुट मिळालाय, सो अगेन हा फॉर्म्युला कुठला, मला यातला करंट काढायचा. सो पी इज इक्वल्स टू √3 VI cos φ, पी इज इक्वल्स टू √3 VI cos φ. ओके, सो हे फॉर्म्युला कुठला आहे, हा फॉर्म्युला, दिस इज फॉर्म्युला, इट इज रिलेटेड विथ द पॉवर. ओके, सो पॉवर इज नथिंग बट पॉवर इज इक्वल्स टू √3 इंटू व्होल्टेज इंटू करंट इंटू पॉवर फॅक्टर. सो इन द एक्झाम्पल ऑलरेडी वी नो दॅट वी हॅव फाउंड द व्हॅल्यू ऑफ स्टेटर इनपुट एज अ मोटर इनपुट. सो जस्ट आय एम टेकिंग एज इट इज हिअर, अगेन दॅट इज इक्वल्स टू √3 इंटू V दिलंय 3300 व्होल्ट इंटू I don't know, मला फाइंड करायचं रोटर करंट, लाईन करंट फाइंड करायचं IL इंटू 0.85 काय फुल लोड पॉवर फॅक्टर दिलाय, आय एम टेकिंग एज इट इज 0.85. अँड बाय सॉल्विंग दिस हे सगळं टर्म इकडे आलं, म्हणजे हे सगळं कसं आलं, IL इथे ठेवायचं, हे सगळं 108.995 डिवाइड बाय √3300 इंटू 0.85. सो आय विल गेट लाईन करंट एज अ 22.4 एम्पियर. ओके, सिम्पली बाय युजिंग द सिम्पल बेसिक इलेक्ट्रिकल फंडा आय विल फाइंड आउट the value of line current. Okay, again full load efficiency, as I know that efficiency is nothing but output upon input. So output power dilela hai, output dilela hai 100 kilowatt. He kutun getla power he ithat already dilela hai, mention kele output mun. So I'm taking directly as it is, he je dile tithun mi reverse karat gela pratyek thikane. Okay, so
as I know that output power, output upon input, input find kilo, so I will get efficiency. Output upon input, I will get efficiency, that is 0.917, that is 91.7%. ओके सो ह्या एक्झाम्पल मध्ये सिंपल काय दिलेलं आहे, सिंपल जे दिलंय ते फक्त तुम्हाला एक जस्ट कन्फ्यूज करण्यासाठी इथं काय दिले, प्रत्येक ठिकाणी व्हॅल्यूज दिले, स्पेसिफिकली दे मेन्शन द इट्स आउटपुट पॉवर नॉट एनी इनपुट. ओके सो दिस टाइप ऑफ एक्झाम्पल अगेन दे विल आस्क फॉर 8 marks. ओके अँड फॉर लास्ट एक्झाम्पल वी विल सी अबाउट दिस. A 400 volt 3-phase 50 hertz 4-pole star connect induction motor takes line current of 10 ampere with 0.86 power factor lagging. Stator total stator losses are 5% of the input. Again, rotor copper loss 4% of the input and mechanical losses 3% of the input to the rotor. Calculate slip and rotor speed, torque development rotor and shaft torque. Okay. So again, just read the example carefully. 400 volt 3-phase 50 hertz 4-pole star connect induction motor. लाईन करंट 10 ampere पॉवर फॅक्टर दिलेला. ओके सो ह्याच्यावरून काय करायचं तुम्हाला, जस्ट पॉवर हे सगळे एक्झाम्पल जिथं टॉर्क विचारतात, स्लिप रोटर स्पीड शाफ्ट टॉर्क विचारतात, इट दिस एक्झाम्पल ऑलरेडी रिलेटेड विथ द पॉवर फ्लो डायग्राम. ऑलरेडी इथं शाफ्ट टॉर्क विचारलंय, टॉर्क डेव्हलपर रोटर विचारलं, टॉर्क टॉर्कचे एक्झाम्पल ऑलरेडी आपण ह्याच्या आधी लेक्चरला बघितलंय. सो इथं तुम्हाला स्पेसिफिकली ते सगळे फॉर्म्युले मिक्स करून आपल्याला इथे फाइंड करायचं. ओके हे पॉवर फ्लो डायग्राम पण वापरायचीच आहे, एज वेल एज मला टॉर्क इक्वेशनचं जे आपण शिकवलेलं आहे, टॉर्क इक्वेशन आपण जे बघितलं ते आपण इथे मला फॉर्म्युला अप्लाय करायचं. ओके सो अगेन बाय युजिंग द फॉर्म्युला इनपुट टू मोटर रूट 3 VI कॉस पाय मला इनपुट फाइंड केलं. स्टेटर लॉसेस काय दिले, काय दिले बघ इथं दिले पर 5% ऑफ द इनपुट, इनपुटच्या 5%. इनपुट मी काढलं रूट 3 VI कॉस पाय रूट 3 VI इंटू आय कॉस पाय इनपुट काढलं. सो 5% रोटर कॉपरला स्टेटर कॉपरला दिले 5% ऑफ द इनपुट. ओके 5% घेतलं, 5% कोणाच्या इनपुटच्या, सो 298 वॅट आलं. अगेन रोटर झालं रोटर कॉपर लॉसेस आर 4%. ओके रोटर कॉपर लॉसेस आर 4% म्हणजे काय, 4% ऑफ द इनपुट टू रोटर म्हणजे परत रोटर इनपुट म्हणजे काय, स्टेटर आउटपुट आहे. स्टेटर आउटपुट म्हणजे काय, स्टेटर इनपुट मायनस लॉसेस, इनपुट आहे ना स्टेटरचं, स्टेटर इनपुट मायनस लॉसेस म्हणजे रोटर इनपुट आहे. सो रोटर इनपुट इज इक्वल्स टू आउटपुट मायनस लॉसेस, सो आय विल गेट रोटर इनपुट. सो अगेन जेव्हा मेन्शन फोर रोटर कॉपर लॉसेस आर 4% ऑफ इनपुट टू रोटर, इथे इनपुट टू रोटर मध्ये इनपुट टू स्टेटर नव्हे, एक्झाम्पल ह्यासाठी केअरफुल रीड करायचं आहे. इनपुट टू रोटर म्हणले, सो अगेन मी रोटरचे इनपुट फाइंड केले, स्टेटर आउटपुट मायनस लॉसेस स्टेटर लॉसेस आय विल गेट रोटर इनपुट. सो 4% ऑफ धिस व्हॅल्यू, सो अगेन आय हॅव फाउंड धिस व्हॅल्यू 226.4. अगेन परत मेकॅनिकल लॉसेस आर 3% ऑफ इनपुट टू रोटर, अगेन 3% इनपुट टू रोटर, इनपुट टू रोटर कुठे आहे 5660, ह्याच्या परत 3% आय विल गेट मेकॅनिकल लॉसेस एट दिस वन. ओके अगेन पुढे काय विचारले, झालं इनपुट रोटर स्लिप अँड रोटर स्पीड. ओके अँड टॉर्क डेव्हलपमेंट शाफ्ट टॉर्क. ओके सो इथं मी स्पेसिफिकली काय करतोय बघा, तर इथं दे आस्क्ड अबाउट शाफ्ट पॉवर. शाफ्ट पॉवर म्हणजे एक्झॅक्टली कुठलं येणार आहे, शाफ्ट पॉवर म्हणजे तुमची जी आउटपुट पॉवर आहे ती, म्हणजे रोटरचं एक्झॅक्ट रोटर आउटपुट. ओके शाफ्ट पॉवर म्हणजे काय, तुमचं जे काय तुमचं मेकॅनिकल पॉवर डेव्हलप झालेलं आहे, ओके मायनस किंवा रोटर पॉवर लॉस आहे, रोटर इनपुट आहे, रोटर इनपुट मायनस द रोटर कॉपर लॉस मायनस द मेकॅनिकल लॉसेस म्हणजे आयर्न फ्रिक्शन लॉसेस, म्हणजे टोटल मध्ये शाफ्ट पॉवर आलं. शाफ्ट आउट पॉवर म्हणजे आउटपुट जे आपण ब्लॉक डायग्राम बघितलं पॉवर फ्लो डायग्रामचं, सो मला इथे हे दोन्ही व्हॅल्यू मिळालं. सो शाफ्ट पॉवर मिळालं 5264 वॅट. अगेन स्लिप एज इक्वल्स टू रोटर कॉपर लॉस अपॉन रोटर इनपुट 4% एज द गिवन, ते गिवन द 4% इथं दिले त्याने, स्लिपचं फॉर्म्युला दिलाय, स्लिपचं फॉर्म्युला एस इज इक्वल टू रोटर कॉपर लॉस अपॉन रोटर इनपुट 4%. सो बाय यूजिंग दिस मी सिंक्रोनस स्पीड फाइंड करून घेतलं आणि सिंक्रोनस स्पीड वरून ऍक्च्युअल स्पीड फाइंड केलं, एन एन इक्वल्स टू एन एस इन टू 1 - s. अगेन नाव इथं रोटर स्पीड रोटर मध्ये 2.60 हे जो पार्ट आहे, हा पार्ट बेसिकली कधी एक्झाम्पल मध्ये विचारत नाही तुम्हाला. बेसिकली काय स्पेसिफिकली मी एक्झाम्पल काय घेतलं, तर बेसिकली ह्या गोष्टी आहेत 5%, 3%. जर एक्झाम्पल जर क्रिटिकली विचारलं तुम्हाला, ओके जर एक्झाम्पल क्रिटिकली विचारलं तर तुम्हाला कन्फ्युज व्हायला नको, म्हणून हे जस्ट पॅटर्न चेंज म्हणून हा एक्झाम्पल मी सिलेक्ट केला नाही. ओके एक्झाम्पल इथंपर्यंत विचारलं जाऊ शकतं,
ह्याच्या पुढचं मे बी विचारतील किंवा मोस्ट ऑफ द केस विचारणार आहे, जेवढं टफ लेवलं जाणार आहे. बट दिस एक्झाम्पल 5%, 3% वगैरे जो आहे हा इथं एज पर धिस, ओके, इट इज एक्सपेक्टेड टू सॉल्व धिस वन. ओके, सो फाइंड धिस इज द पार्ट ऑफ न्युमरिकल्स ऑन द पॉवरफुल डायग्राम ऑफ इंडक्शन मोटर. थँक्यू.